अभिर गुलाल उधळीत रंग अभिर गुलाल उधळीत रंग नाता घरी नाचे माझा सखा पांडुरंग नाता घरी नाचे माझा सखा पांडुरंग नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग. ह्या तुमचा रोजचाच झाला. काहीतरी काम धंदो करा मारे. हरिओम सट सट. हरिओम बोटेश्वर बाबा, देव तुमचं कल्याण करो. जय जय राम. अभिर गुलाल उधळीत रंग अभिर गुलाल उधळीत रंग नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग. काय रे बाबा, कामात बंदे काय ना? आज सकाळपासून किती जण आले? हरिओम चट चट. किती दिले? 10 रुपये दिले त्यांनी. 10 रुपये दिले. हा. 5 तुझे 5 माझे. अरे पण ती बोलते अजून कोणतरी इकडे फिरतोय म्हणून. तुला आमच्या एरियात कोण फिरतोय आता? हा, अजून कोण फिरतोय? मला तर बघितलं नाही का? माहित. चल असू दे, चल, बघूया जाऊ. पुढे काहीतरी भेटणार. कुठे हव्या? इकडे या साईडला जाऊया. हा चल ना आता. बघूया काय भेटतं. हा चल. हरिओम बोटेश्वर बाबा. हरिओम हरिओम. नमस्कार बाबा, काय सेवा करू तुमची? आम्हाला दान धर्म करावं. असं म्हणताय, बघतो हां. काही चालतं ना? हा. बर, हे घ्या. नमस्कार. हरिओम बोटेश्वर बाबा. भेटणार इकडे. चल बघूया. काय दिसत तर नाही. बघूया काय साहेब म्हणे. भविष्य सांगू गाऊ नको. ठीक. अभिर गुलाल उधळीत रंग अभिर गुलाल उधळीत रंग नाता घरी नाचे माझा सखा पांडुरंग नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग. हरिओम सटसट. हरिओम. हरिओम.
तुम्ही कोण आणखी? काय सांगू? आम्ही कर्नाटकातून आलो. हा, कर्नाटकावरून आम्ही आलो आहे. होय, मगाशी कोणतरी गेलो तो लुंगी बुंगी घालून येंडा गुंडा काहीतरी बोलवतो. तो कोण? आमच्या एरियात एंडा कुंडाला कोण फिरतोय? आमचा एरिया आहे ना. मगाशी बाई पण बोलत होती काहीतरी. आमचा एरिया आहे. नाही तो आम्हाला काय माहित हा, नाही. तो आम्हाला कोणतरी काय दुसरा माहित. असणार. असेल दुसरा असे असेल. फसवणारे आम्ही असणार आम्ही ते. आम्ही आमचे दोघं. हा, आम्ही दोघं. हा. आम्ही मग कर्नाटकावरून आलो आहे. नाही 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 काहीतरी गडबड हा. नाही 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 नाही, नाही. होय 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 होय. हो होय. हा काहीतरी गडबड हा. नाही हो, काय गडबड इकडे, काय गडबड आमच्यात गडबड काय काही नाही, गडबड काही नाही. तो गडबड असेल काहीतरी. हा, तुम्ही काय करताय? आम्ही कसं आहे माहिती आहे, सांगतो तुम्हाला. हात दाखवा. माझा हात दाखवा. हो, दाखवा दाखवा. हरिओम सटसट. तुम्हाला त्रास भरपूर आहे, दुःख मागते, काहीतरी दुःख. मागे लागले असं आहे. हा, दुःख मागे लागले काहीतरी तुमच्या. तुम्ही मुंबईला असतात होय ना? मुंबईला. मुंबईला. तुम्हाला कसं माहिती बाबा? हा. त्यांच्याकडे सिद्धी हा, प्राप्त आहे सिद्धी ते. प्राप्त आम्ही. हरिओम सटसट. आता हे तात्काळसाठी हा, म्हणजे लोक आम्ही असं लोकांमध्ये जाऊन ज्ञानाचा प्रसार करतोय. करतो, हा. ज्ञानाचा प्रसार. हम्म, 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 हम्म. म्हणून- मुंबईला पण तुम्हाला त्रास होतोय. होय होय होय. त्रास तुमच्या कुठेतरी नवस राहिलाय. होय ना? नवस. नवस. आता नवस म्हणजे असतालो हा, बघा. तुला स्वामिनीचं काहीतरी हा, माझा आहे. भाव म्हणा होतो तसं. हा, हा, तुम्ही काहीतरी केलं असा होतं, बाकी, तो हो. राहिला असेल. हा, बरोबर. हा. बोलतोय ना. तो नवस फेडा, मग सगळं कसं चांगलं होईल, सुख होणार. सुख हा, तुम्हाला. असं आहे का? हा. हा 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 मग ते राहून गेलेलं हा, हा, राहून आपलं. गेला त्यामुळे आता ते करू. आता दक्षिणा द्या. दक्षिणा पण बरं. आता तुम्ही आता हो तो. केईला तर काहीतरी तुम्ही दान आता स्वरूपात द्या ना. काय- दान स्वरूपात म्हणजे म्हटलं तर आता मी काय ते सांगतो, तू बोलू नको. हा, हे घ्या. आम्ही दान स्वरूपात तुम्ही जे देणार ते आम्ही घेणार. दान आता स्वरूपात. महागाईच्या अरे ह्याच्यात दान आपले- शिष्य, दान स्वरूपात. आता दान म्हणजे दान स्वरूपात आम्ही घेतो. असू दे, महागाईच्या ज्याची इच्छा ह्याच्यात, असेल हा, तसं तो ना. ज्याची इच्छा असेल तो काय तो देणार ना. असं म्हणता. हा, इच्छा आता असेल तुम्ही तसं द्या. इतके माका माझ्या हा, देवीचा इच्छा सांगितलं असेल. तर मग आता जरा काहीतरी आम्ही काय मागत नाही. इच्छा आहे तसं होय, तुम्ही देऊ बघते शकता. जरा, असं बघते काय जरा, नाही. थांब जरा. दान आहे, दान. जरा थांबा, जरा थांबा. दान आहे. आता हा, असू दे, असू दे, असू दे. असू दे. 15 आहे ना. असू दे. हरिओम सटसट. बाळा ये बाळा. काय ला? अरे गडबड झाली थोडी. कसली? घराकडे रात्री चोरी झाली माझ्या. काय असतं? होय. अरे आजूबाजूचं कोणतरी असतं लो. आजूबाजूचं तसं बघ गेलं तर माका कोणाचा संशय तसं तरी नाही असा. बरे असं आमचे सगळे मध्ये. बरे असं. हो मग असं कोणी फिरायला गेलेलो लोक. हो दिवसभरात दशे फिरणारे खूप काय भंगारवाल्यापासून सगळे येतात. पण दोन एक बुवा इल्लो. बुवा. हो येंडा गुंडा भगवी वस्त्रा घालून आणि दोन पेटीवालो एक होतो आणि त्याचं चोपती होतो एक कोणतरी. मग त्यांचाच काम असताला आता. काय त्यांनी ह्याला असताला. त्यांच्यानी हो. ते वरणारे असे दिसणच नाही रे. अरे काय त्यांच्या लेबर लाईला ते वराचे नाही असे म्हणा. नाही ते बरे होते. बरं पुढे काय आता? आता पुढे काय तर माका आता कळणार नाही म्हणून तुका विचारलं काय करूचा काय त्यांचा आता. पोलिसात जाऊया का? आता पोलिसातच जाऊया. आता बाकी कोणा काय सांगते नाही तर काही गेले त्या कसा कळताला. पण असले यंडा गुंडू कोणते येतात ना किंवा हे पेटीवाले वगैरे येतात त्यांना दारावर उभे करता कामा नये. अरे माका ते इतक्या जरा बरं. बरे वाटले जरा म्हणे माका वाटला काही आपला भविष्य सांगतो. नाही नाही म्हणून मी आपलं त्यांना सांगलं. त्यांना दारावर उभे करता कामा नये. या माझा म्हणणं असा. बरोबर आता मा? काय काय तुझा मन आता मग तुझ्याप्रमाणे ती आता सांगते म्हणून मी मग आता कोणा पुढे सांगा नाही ठेवते घरात बरं, त्यांका ठीक आहे, ठीक आहे, सगळ्यांना. चल. एका काहीतरी बघल्यासारखं वाटतं मराने.
त्याच गावी आलो काय याला मी उदी दिलेली ना ती हा होती दिली होती आहे. फसणार काय काय बदलले आहे सगळं आंबळ नाही ना, नाही. नाही ओळखणार कोण चल तू चालली चल राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी हरिओम बोटेश्वर बाबा देव तुमचं कल्याण करो जय जय राम कृष्ण हरी जय जय राम हरी जय जय राम घरी भेटणार सुरू करू मला तर एकच येतो बघतो काय ते येते मला आणि काही नाही अभिर गुलाल आवाज लागत नाही आहो ते बघ भेटत नाही रे असू दे अभिर गुलाल उधळीत रंग अभिर गुलाल उधळीत रंग नाता घरी नाचे माझा सखा पांडुरंग नाता घरी नाचे माझा सखा पांडुरंग नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग आहेत नाही का आहेत असणार अभिर अभिर हरिओम सटसट किती 10 देतात रे. कमी आहे 5 वाटत इतके काय खरं नाही जास्त एकदम अलग म्हणावं लागणार काहीतरी आपल्याला एकच येते हरी तर हरिओम सटसटच बरं होतं रे हे काय नाही उपयोग काहीतरी भेटणार घर तर पॉश आहे काय कोणाकडे भेटतच नाही अरे मोठं काय कोणतरी आहे चल बघूया काहीतरी आणि घेऊया पैसे पैसा असणार अभिर गुलाल उधळीत रंग नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग नाथा नाचे माझा हा ठीक आहे करतो का ओ सर ओ सर ओ सर ओ सर 2 रुपये काय महागाईत काय होणार काय काय परत 2 रुपये द्या महागाईत काय तुम्ही खेका फिरतात का तुम्ही काय हो पोटासाठी आता खडे दिला कर्नाटक केला खडे कामा बिमा काय येत नाही तुमच्याकडे नाही काय ना माझ्याकडे काम करताला काय सर अही काढूची बघा ना हो 2 रुपये तिथं अही तुम्ही काढूची बघा ना कसं अरे, अपमान बरे हात करताय. पाय दोघांचे हो, द्या, बरे हे. राहतात. हे, हे, बरोबर आहे. सर, लोकांका बाई जाऊ द्या, आम्ही लुटतात तुम्ही जाऊ. अक्षरशः हो, जाऊ दे. मग काय इलाज तुम्ही हे तुमचे 2 रुपये घ्या मग इलाज घ्या का तुम्ही आमच्याकडे नाही नाही इलाज घ्या का आमच्याकडे आम्ही जातो. चला, ये, चला. पहिलं रेल्वे रात्री याचं घर पुरं साफ करून टाकलं. चल चल, जाऊया. ते काय काय करायचं काय साफ करून आणलं पुरं घर
करतोय नुसतं खोटा बोलत झाली नाही रे बाबा कोणा बोलतोय व्हिडिओ तुमका आवडलो असत तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा आणि आमचं कॅज्युअल मालवणी युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि इन्स्टा आणि फेसबुक पेजला फॉलो करा. हा आणि घंटा आलं इसरा नका आणि भोंदू बाबांपासून सावध राहा. परत सांगू का हो दर टाइम आम्ही बाबा बोलायचं नाही, आधीच सांगतो. पाठी पण काढतेले, पाठी काढतेले. ए कट कट माझा सका पांडुरंग नाचा जरा एक मिनिट जरा लूज कर. अरे ती भूतच गेली एकदम भूत वाजवत गावाना. तू थांब ना जो तुम जाओ बड़ा पछताओगे. या घरी जा, या घरी जा, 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 घरी जा. अबीर गुना असं नाही काय तरी असतात किंवा माझ्यावर स्टार्ट क्लॅप. हरिओम हरिओम हरिओम. थांब रे मी बोलते तू बोलतो मी बोलतो तू ऍक्शन बोल. हरिओम सट सट एक गप रे काय येत बोल रे तुका. हरिओम सट कट कट तू भारी भारी. जय बोटेश्वर बाबा. अरे ते सामान तरी घेऊन जा ना चोरी केले तर